मित्रांनो, मी काया केकेच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी चवळीची उसळ बनवणार आहोत आणि ही चवळीची उसळ इतकी अप्रतिम होते चवीला की तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा जरी घरात उसळ बनवली ना तरी घरातले अजिबात कंटाळणार नाही। थोड्या वेगळ्या चवीची ही चवळीची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया। तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते। इथे मी 4 ते 5 पानाने स्वच्छ धुवून एक 5 तास चवळी भिजत ठेवलेली होती। त्यानंतर इथे मी एक छोटा बटाटा बारीक कापून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता अशा साईज आणि शेपमध्ये मी तो कापून घेतलेला आहे। इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत। तर खडे मसाल्यांमध्ये एक तमालपत्र, 2 चक्री फूल, वेलचीचा दालचिनीचा तुकडा, त्याच्यानंतर 2 वेलची आणि 4 लवंग घेतलेले आहेत। तुम्ही कुठलेही जे घरी असतील ते खडे मसाले वापरू शकता। कोथिंबीर इथे बारीक कापून घेतलेली आहे। तेल घेतलेलं आहे। त्यानंतर एक टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे। त्यानंतर इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे। हाफ टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून मी धने आणि जिरा पावडर घेतलेली आहे। चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे। तर चला लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया। तर तुम्ही इथे आता बघू शकता मी चवळी शिजत घालण्यासाठी जे मी चवळी भिजवताना पाणी वापरलेलं तेच मी इथे वापरते। त्याने आपल्या चवळीच्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येईल। त्याच्यामुळे जेव्हा चवळी तुम्ही भिजत घालाल तेव्हा ती स्वच्छ 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून मग स्वच्छच पाणी त्याच्यामध्ये वापरा। आणि आता याच्यामध्ये मी जे खडे मसाले घेतलेले ते इथे मी आता घालते। तुमच्याकडे अजून काही खडे मसाले असतील तर तुम्ही ते वापरू शकता। आणि इथे मी चवीनुसार आता मीठ घालते। तर खडे मसाले शिजवताना घातल्यामुळे आपल्या भाजीची रंगत अजूनच वाढते। आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते। तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कुकरमध्ये फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। जास्त शिट्ट्या घेतल्या तर आपल्या भाजीचा गाळ होईल। तर इथे चवळी शिजेपर्यंत आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे। आता त्याच्यामध्ये मी हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो एकदम लालसर परतवणार आहे। अजिबात घाई करायची नाही, मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे। तर कांदा नरम झाला की ह्याच्यामध्ये मी जी हिरवी पेस्ट केलेली ती घालते। ती सुद्धा आपल्याला चांगले 1-1 मिनिटं परतवून घ्यायची आहे। तर ही पेस्ट मी घरी फ्रेश बनवलेली आहे आणि मी माझ्या प्रत्येक भाजीमध्ये किंवा नॉनव्हेज जे मी बनवते त्याच्यामध्ये सुद्धा हीच पेस्ट वापरते। तर ह्याच्यामुळे एकतर काय होतं की घरची असल्यामुळे खूप छान अशा आपल्या भाजीला चवसुद्धा येते, फ्रेश असते ती। आणि दुसरी गोष्ट, खूप लाल मसाला वापरण्यापेक्षा जर तुम्ही हिरवी मिरची आपल्या डाएटमध्ये वापराल तर ते आपल्या शरीरासाठी नेहमीच चांगलं असतं। तर ते बॅलन्स होण्यासाठी मी आलं लसूण पेस्ट करता ह्याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीरीचा तर काय अरोमाच वेगळा आहे। तर ते मी हे दोन्ही याच्यामध्ये वापरते। तर इथे आता मी बटाटासुद्धा घातलेला आहे, पण माझ्याकडनं बटाट्याची व्हिडिओ काढायची राहून गेली। तर आता मी इथे मसाले घालते। तर मसाल्यांमध्ये मी हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे। तुम्ही ह्याऐवजी तुमचा जो घरी बनवलेला तुमचा घरगुती मसाला आहे तो इथे तुम्ही वापरू शकता। आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते। आणि बटाट्यांबद्दल सांगायचं झालं तर काही लोक बटाटे कुकरला शिजवून घेतात, जेव्हा आपण चवळी शिजवलेली त्याच्यासोबतच कडधान्यांसोबत। पण तसं शिजवण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा। शिजवलेल्या बटाट्याची चव आणि वाफेवर शिजवलेल्या बटाट्याची चव थोडी वेगळीच लागते। तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा। तर इथे मी आता झाकण लावून बटाटा 5 मिनिटं शिजत ठेवते। तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता इथे मी जो बारीक कापलेला टोमॅटो आहे तो इथे घालते। तुम्ही बारीक कापण्याऐवजी जर तुम्हाला प्युरी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट प्युरीसुद्धा टोमॅटोची वापरू शकता। आणि इथे मी आता चवीनुसार मीठ घालते जेणेकरून आपला टोमॅटो लवकर नरम होईल। तर लक्षात ठेवा, जेव्हा चवळी शिजत ठेवली तेव्हासुद्धा आपण मीठ वापरलेलं, त्यामुळे आठवणीने जपून मीठ वापरा। आता मी भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि आपला टोमॅटो जो नरम होण्यासाठी मी याच्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो आपला लवकर नरम होईल। तर इथे तुम्ही बघू शकता आपली चवळी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे, अजिबात तिचा गाळ झालेला नाही आहे। त्यामुळे आठवणीने 2च शिट्ट्या घ्या, कारण चवळी लगेच शिजते। तर आता ह्या चवळीमधले मी 1 चमचा चवळी शिजलेली आणि थोडं पाणी बाजूला केलेलं आहे, हे मी आता मिक्सरला याची पेस्ट करून घेते, किंवा तुम्ही डायरेक्ट खलबत्त्याने जरासं कुटलं तरीही चालेल।
तर इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला एकतर घट्टसरपणा येतो आणि दुसरं चवीला तर आपली जी उसळ आहे ती तर भन्नाटच लागते. त्यामुळे मी ह्या ज्या छोट्या-छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही भाजी तयार करताना नक्की वापरून बघा. तुम्हाला नक्कीच वेगळा रिझल्ट मिळेल. तर एक 5 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित असा आपला टमॅटो आहे तो नरम झालेला आहे आणि आपल्या ग्रेव्हीला पाणी सुटलेलं आहे आणि दिसायलाच इतकी अप्रतिम दिसते ग्रेव्ही. आता मी याला जरासं मिक्स करून घेते. आता ह्यात मी जे आपण चवळी पेस्ट करून घेतलेली ना, ती आता मी याच्यामध्ये घालते आणि ह्याला आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर खरंच तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा भाजी. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडेल. अगदी नॉनव्हेजची चव तुम्ही विसरून जाल, इतकी भन्नाट होते आपली ही उसळ. तर आता मी शिजवलेली चवळी याच्यामध्ये घालते आणि तुम्ही बघू शकता तेच पाणी मी वापरलेलं आहे. वरून अजिबात एक्स्ट्रा पाणी वापरू नका, त्यामुळे आपल्या भाजीची चव बिघडते. तर उसळ इथे आपण व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवर ह्याला आपण एक उकळी यायला ठेवून देऊया. तर इथे एक 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असं आपली उसळ उकळते आहे आणि त्याला चांगली तर्रीसुद्धा आलेली आहे. तर इथे आपली चवळी तर आधी शिजलेली आहे. फक्त आपल्याला बटाटा एकदा बघायचा आहे. जर बटाटा शिजला असेल आणि तुम्हाला कितपत उसळ पातळ हवी आहे, त्याच्यानुसार तुम्ही हे पाणी आटवू शकता. तर एक बटाटा मला असं वाटतं अजून थोडा 5 मिनिटं शिजायला हवा, म्हणून मी पुन्हा याच्यावर झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटांनी आपण चेक करूया. तर एक 5 मिनिटं झालेली आहे आणि आपला बटाटासुद्धा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. इथे आपली चवळीची उसळ म्हणजे चवळीची रस्साभाजी इथे तयार झालेली आहे. वरून मी सजावटीकरिता थोडीशी कोथिंबीर घालते आणि आता आपण ह्याला एकदम मिक्स करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरीचा जो अरोमा आहे तो आपल्या भाजीत उतरेल आणि भाजी आपली अजून चवीला चांगली लागेल, दिसायलाही सुंदर दिसेल. तर आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्हाला जर अजून घट्ट हवी असेल म्हणजे त्याची भाजी करायची असेल तर तुम्ही थोडा अजून एक 5 मिनिटं ठेवू शकता. पण जर तुम्हाला उसळ म्हणजे थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही आता आपण ही गॅस बंद करून ही सर्व्ह करू शकतो. तर इथे आपली चमचमीत आणि झणझणीत अशी चवळीची उसळ म्हणजे चवळीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर मी ज्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या वापरून तुम्हीही उसळ घरी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे मित्रांनो की तुम्हालाही नक्की आवडेल. आजकालच्या फास्ट फूडच्या युगात आपण उसळ घरी बनवणं हे तर अक्षरशः विसरून गेलेलं आहे. तर तसं न करता तुम्हाला हेल्दी राहण्यासाठी आणि तुमचं घर हेल्दी राहण्यासाठी तुम्ही अशा ह्या उसळीच्या रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि केकेच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा या रेसिपी नक्की शेअर करा. तर अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.